नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. माझ्या परवानगीशिवाय वैभव नाईकांना कोणीही घेणार नाही, नारायण राणे संतापले. योगेश कदमांनी मंत्री नितेश राणेंना सुनावलं. आणि दोडामार्गात घरात उर्दूचं शिक्षण, तलवारीही सापडल्या. आता पाहूया सविस्तर बातम्या. बोधगया मंदिर कायदा 1949 रद्द करून जगभरातील बौद्धांसाठी पवित्र स्थळ असणाऱ्या बिहार राज्यातील बोधगया येथील महाबोधी महाविहार पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात मिळावं या मागणीसाठी बौद्ध संघानं सुरू केलेल्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी जिल्ह्यातील बौद्ध बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. बौद्ध बांधवांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी दी बुद्धिस्ट फेडरेशनच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील विविध संघटना एकवटल्या होत्या. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी विविध बौद्ध संघटनांचे जिल्हाध्यक्ष तसेच पदाधिकारी मोर्चात सहभागी झाले होते. त्यामध्ये आनंद कासारडेकर, विद्याधर कदम, मधुकर तळवणेकर, संदीप कदम, अंकुश कदम, श्यामसुंदर जाधव, रवींद्र पवार, सुषमा हरकुळकर, शारदा कांबळे, अंजली कदम, श्रद्धा कदम, अंकुश जाधव यांच्यासह भंते सचित बोधी, भंते प्रज्ञावंत, भंते अश्वजित इत्यादी प्रमुख पदाधिकारी या मोर्चात सहभागी झाले होते. जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये हे आंदोलन चालू आहे. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची कोणतीही प्रतिक्रिया उमटलेली नव्हती किंवा कोणत्याही प्रकारचं आंदोलन झालं नव्हतं आणि त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातल्या सगळ्या बौद्ध संघटना या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत आणि या संघटना द बुद्धिस्ट फेडरेशन ऑफ सिंधुदुर्ग या नावाने एकत्र आलेल्या आहेत. म्हणजे दशकृषीमध्ये, तालुक्यामध्ये आणि जिल्हा संघटना असलेल्या सगळ्या बौद्धांच्या संघटना एकत्र येऊन या ठिकाणी सिंधुदुर्ग तयार झालेला आहे. मित्रांनो, आज आपले प्राथमिक या ठिकाणी विचार मंचावर काही बौद्ध संघटनांचे पदाधिकारी इथं आहेत. त्यामध्ये आम्ही सुद्धा आहोत. परंतु आमच्या समोर जे बसलेले आहेत त्यांनी गेली 40 वर्ष या जिल्ह्यामध्ये बौद्ध धम्माचं काम केलेलं आहे. ते आमच्या जरी समोर असले तरी त्यांना आम्ही नतमस्तक होतो. त्यांनी आम्हाला जबाबदारी दिली म्हणून आम्ही समोर आहोत. मात्र तुम्ही सगळेजण या बौद्ध चळवळीचे खरे हिरे आहात. त्यामुळं असं समजून जाण्याची गरज नाही की तुम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आमच्या समोर आहात आणि आम्ही तुमच्या समोर बोलतोय म्हणून. या ठिकाणी अनेक बौद्ध धम्माचं काम करणारे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आमच्या समोर उभे आहेत याची आम्हाला जाणीव आहे. मित्रांनो, या बोधगया महाबोधी मंदिराच्या माध्यमातून एक चांगली गोष्ट अशी झाली की या जिल्ह्यातल्या सगळ्या बौद्ध संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि या जिल्ह्यामध्ये कधी नव्हतं तेवढं परिवर्तन धम्म चळवळीचा यापुढे होईल याचा मला विश्वास आहे. म्हणून तुम्हाला मी सगळ्यांना धन्यवाद देतो. यापुढे होणाऱ्या सगळ्या आंदोलनामध्ये मी सहभागी होणार आहे. या ठिकाणी बोधगयेचं जोपर्यंत बोधगयेला मुक्ती मिळत नाही तोपर्यंत आपल्याला आंदोलन लढवायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे महाबोधी महाविहारचं जे आंदोलन आहे ते गेले 5 ते 6 वर्ष चालू आहे आणि आज आपण पहिलं पाऊल टाकलेलं आहे. जिल्ह्यामधलं हे आपलं पहिलं पाऊल आहे. भविष्यामध्ये महाबोधी महाविहारासाठी महाविहार मुक्तीसाठी अनेक आंदोलन होणार आहेत आणि या आंदोलनामध्ये आपण एक बौद्ध बांधव म्हणून सहभागी व्हायचं आहे. या ठिकाणी आमच्या 2 प्रमुख मागण्या आहेत. त्या म्हणजे अन्यायकारक बोधगया मंदिर कायदा BTA 1950 रद्द करा आणि त्याचप्रमाणे अंकुशने मगाशी म्हटल्याप्रमाणे महाबोधी महाविहारचं व्यवस्थापन जे आहे ते पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे. त्या ठिकाणी भिक्खू संघाच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे. महाबोधी महाविहार संपूर्ण जगातल्या बौद्धांचं प्रेरणास्थान आहे आणि ते जर प्रेरणास्थान ब्राह्मणांच्या हातामध्ये असेल तर इथला बौद्ध गप्प बसणार नाही. आम्ही अहिंसावादी आहेत. आम्ही हिंसेला विरोध करतो. मात्र आमची जी अस्मिता आहे महाबोधी महाविहार त्या आमच्या ताब्यामध्ये आलंच पाहिजे. आज जगामध्ये 40 पेक्षा जास्त बौद्ध राष्ट्र आहेत. तिकडून जो सगळा निधी येतो हा सगळा निधी या महाबोधी महाविहाराच्या ट्रस्टकडे येतो आणि त्यामुळे तो निधी खर्च करण्याची परवानगी आम्हाला मिळायला पाहिजे, बौद्धांना मिळायला पाहिजे. जो जगभरातून जो सगळा निधी येतो हा सगळा निधी तिथलं जे काही व्यवस्थापन आहे ते करतं आणि ते व्यवस्थापन कोणाचं आहे
तर ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये तो वस्त्रम असल्या कारणानं जो आलेला करोडोचा निधी आहे हा निधी बौद्धांच्या हितासाठी वापरता येत नाही आणि म्हणून ही चळवळ मोठ्या पद्धतीनं आपण उभी केली पाहिजे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक चांगली गोष्ट घडली ती म्हणजे या सगळ्या बौद्धांचं नेतृत्व आपला भिक्खू संघ करतोय. आपण कुठल्याही संघटनेला इथं प्रमोट करत नाही आहे. आमच्या या सगळ्या बौद्ध संघटना इथं एकत्र झालेल्या आहेत आणि महाबोधी महाविहारचं हे आंदोलन पुढे आपण नेणार आहोत. त्यानंतर द बुद्धिस्ट फेडरेशन ऑफ सिंधुदुर्ग ही संघटना स्थापन केल्यानंतर आणखी काही गोष्टी आपल्या समोर आहेत. ते म्हणजे ही बुद्ध धम्म चळवळ पुढे न्यायचीच आहे. त्याचप्रमाणे ज्या आपल्या काही अंतर्गत ज्या काही इथल्या सामाजिक व्यवस्थेमध्ये जे प्रश्न आहेत ते सुद्धा प्रश्न आपल्याला भविष्यामध्ये घ्यावे लागतील आणि त्या अनुषंगाने सुद्धा आपण एक धोरणात्मक आराखडा उभा करणार आहोत आणि त्या आराखड्याच्या अनुषंगाने या सगळ्या बौद्ध संघटना द बुद्धिस्ट फेडरेशन ऑफ सिंधुदुर्गच्या माध्यमातून काम करतील. गुहागर मतदारसंघात आमदार भास्कर जाधव यांच्या प्रयत्नातून गुहागर आगारासाठी 5 नवीन बसेस उपलब्ध झाल्यात. याचं लोकार्पण त्यांच्या हस्ते करण्यात आलं. लोकार्पणावेळी स्वतः भास्कर जाधव यांनी बस चालवत ट्रायल घेतली.
दापोली तालुक्यातील अडखळ घटनेवरून मंत्री योगेश कदम यांनी मंत्री नितेश राणेंना उत्तर दिलंय. पाहुयात काय म्हणालेत योगेश कदम. मला वाटतं काहीतरी 14 लोकांवर काहीतरी एफआयआर दाखल झालेले आहेत आणि मुख्य आरोपी आणि असे आरोपी मला वाटतं ते माझे मित्र आहेत. त्यांना मी एकच सल्ला देईन की माझ्या मतदारसंघामधून मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही. माझा मतदारसंघ कसा शांत ठेवायचा मला समजतं आणि आम्ही जन्मापासूनचे शिवसैनिक आहोत. आम्ही लहानपणापासून बाळासाहेबांचं बाळकोट आम्हाला रामदास यांनी पाजलेलं आहे. आमच्या हातामधला झेंडा आम्ही कधी खाली ठेवला नाही. आता ह्याचा अर्थ त्यांनी समजून घ्यावा. आमच्या हातामध्ये आजही भगवा झेंडा आहे आणि उद्याही आमच्या हातात भगवा झेंडा राहणार आहे. त्यामुळे हिंदुत्व एका शिवसैनिकाला त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये आणि म्हणून मला वाटतं ठीक आहे, त्यांनी कुठे सभा घ्यावी काय घ्यावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि हिंदू धर्माचा प्रचार ते करत असतील आम्हाला आनंद आहे, त्यामध्ये काही दुमत नाही. परंतु माझ्यावर टीका करत असतील तर मी एकच त्यांना म्हणेन माझ्या मतदारसंघातून मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही. तिथल्या दापोलीच्या काही स्थानिक लोकांनी कदाचित त्यांना चुकीची माहिती दिलेली असावी, कदाचित त्यांनी चुकीचं ब्रीफिंग केलेलं असावं आणि म्हणून मला वाटतं त्यांनी जर का एखादा फोन करून मला त्यांनी विचारलं असतं, त्यांनी कम्युनिकेशन केलं असतं, मलाही बरं वाटलं असतं. आज ते माझ्या मतदारसंघामध्ये मला न कळवता आले होते. ठीक आहे, त्यांचा तो मगाशी म्हटलं पण त्यांचा तो वैयक्तिक दौरा होता, पण त्यांनी काही शासकीय देखील तिकडे काही पाहण्या वगैरे केल्या. आता मी त्या मतदारसंघातला आमदार आहे, मी त्यांचा सहकारी मंत्री आहे, त्यांना माझ्याशी बोलावंसं का वाटलं नाही आता हा प्रश्न मी त्यांना विचारेन ना. माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांची कामं निकाली निघत नसल्यानं सोमवारी शिक्षणाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग नगरी जिल्हा परिषद भवन समोर शिक्षकेतर कर्मचारी यांनी उपोषण छेडलं. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक आणि अध्यापक विद्यालय शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल राणे, कार्याध्यक्ष प्रदीप सावंत, जिल्हा सचिव तथा विभागीय सचिव गजानन नांचे, उपाध्यक्ष सुहास देसाई, लाडू जाधव, सहसचिव यादवराव ठाकरे, कैलास घाडीगावकर, जिल्हा संघटक निलेश पारकर, विनायक पाटकर, सुधाकर बांदेकर, बळीराम सावंत, गणेश देसाई, शरद कांबळे, वैभव केंकरे, भिवा धुरी, सुमन राऊळ, सुधाकर रेमुलकर, प्रशांत कदम, संदीप जाधव, काशीराम राणे, शरद देसाई, संतोष राणे, विठ्ठल धोण, राजेंद्र शेटकर, निरंजन लाखे, शाबी तुळसकर, बाबी लोंढे, रामा गवस, दीपक गवस यांसह जिल्ह्यातील शिक्षकेतर कर्मचारी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय शिक्षकेतर कर्मचारी संघटनेतर्फे आज या ठिकाणी माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक शिक्षण विभाग यांच्या कार्यालयासमोर आज 1 दिवसाचे लाक्षणिक उपोषण आम्ही आयोजित केलेले आहे. सदरचे आयोजन हे आमचे शासनाचे विरुद्ध नसून माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांचे विरुद्ध आहे. कारण आज आम्हाला शासनाने आश्वासित प्रगती योजना लागू केलेली असून त्या संदर्भातले प्रस्ताव शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये सादर केलेले असताना त्या शिक्षणाधिकारी स्वतः मान्यता देण्यास टाळाटाळ करीत आहेत. त्याचबरोबर न्यायालयामध्ये बरेचसे आमचे शिक्षकेतर कर्मचारी गेलेले आहेत. न्यायालयाचा आदेश होऊन सुद्धा त्यांना सुद्धा आज मान्यता दिलेल्या नाही आहेत. शासनाने महाराष्ट्र शासनाने नवीन भरतीसाठी GR जाहीर केलेला आहे. त्यासाठी नोकर भरती चालू झालेली असताना सुद्धा आजही आमच्या जिल्ह्यातील शिपाई बांधव असतील, लिपिक असतील, त्यांच्या सुद्धा आज मान्यता दिलेल्या जात नाही. त्याचबरोबर वैद्यकीय बिले आहेत, काही थकीत बिले आहेत, याचा सुद्धा शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून कुठल्याही प्रकारचा ताळेबंद होत नाही. कारण मुद्दाम टाळाटाळ केली जात आहे. या सर्व विषयाची गंभीर बाब म्हणून आज अनुकंपा तत्वावर ज्याच्या घरातला आई किंवा वडील मृत्युमुखी पावलेला आहे, त्या घरात आज चूल पेटत नाही, त्यांची मुलं आज उघड्यावर आहेत, अन्न खायला नाही आहे, त्यांना सुद्धा आज अनुकंपा तत्वावर नियुक्त्या दिल्या जात नसल्या कारणामुळे आज इथं आम्ही हे लाक्षणिक उपोषण आयोजित केलेलं आहे. आजपासून बरोबर 1 महिन्याच्या आत आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना अल्टिमेट देतो. 1 महिन्याच्या आत जर आमच्या या बांधवांना न्याय मिळाला नाही तर बरोबर 1 महिन्याच्या नंतर याच ठिकाणी याच जाग्यावर मी जिल्हाध्यक्ष म्हणून आणि माझे जिल्हा संघटनेचे पदाधिकारी याच ठिकाणी आत्मदहन करणार आहेत आणि याची सर्व जबाबदारी शिक्षणाधिकाऱ्यावर असणार. या आंदोलनासंदर्भात आज या ठिकाणी आम्हाला विविध शैक्षणिक संघटनांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. परंतु न्याय न मिळाल्यास महिनाभरात आम्ही इथं आत्मदहन करणार हा पूर्णतः इशारा शिक्षण विभागाला आम्ही आज देत आहोत. धन्यवाद. शिक्षकेतर संघटनेचा
माजी खासदार विनायक राऊत यांच्या टीकेला उत्तर देताना खासदार नारायण राणे यांनी थेट इशारा दिलाय. पाहुयात काय म्हणालेत नारायण राणे. जिल्ह्यातील सत्ता एकाच कुटुंबाकडे आल्याने स्वैराच्या कोण बोलतंय? विनायक राऊत. परवा माझ्या विमानात माझ्याबरोबर आले, बाजूला एकच रो होत, काय बोलले नाही. मी बोललो नाही, मी लक्षात दिलं नाही. विकृत माणसांकडे मी पागत नाही, आपली नजर खराब होते असं म्हणतात सायंटिस्ट. काय स्वैराच्या आम्ही काय केला त्रास? मी, निलेश, नितेश, मुलीला, महिलेला, उद्योजकाला, कोणा पैसे, भ्रष्टाचार एक दाखवा, पदावर राहणार नाही. अहो त्या कुठला प्रकल्प तिथे जमिनी घेताना भ्रष्टाचार, कशात पैसे घेत नाही विनायक राऊत? कोण होता, कुठे होता, कुठला व्यवसाय केला, तू पैसे कमवले आणि रत्नागिरीला जमिनी घेतल्या, जिल्ह्यात घेतल्या. तोंड बंद कर म्हण. तो नाव घेऊन घ्यायचं नाही, मला नाव घ्यायचं नाही, तेवढे बघायचं पण नाही, बघण्यासारखं काहीच नाही. काय करायचं समजत नाही त्या माणसात, तो काय त्याकडे मागणार? उद्धव ठाकरेला काय कळतं महाराष्ट्राचं राजकारण? शेतीमध्ये काय केलं, शेतकऱ्यांना नवीन काय केलं, शेती उद्योगातून जास्त पैसे मिळावे, मग प्रोसेसिंग सारखे अनेक मार्ग, त्याला लागणारा निधी कधी काय विचार केला? इंडस्ट्री वाढण्यासाठी केला? काय आणलं आमच्याकडे? भरभरून दिलं. तुझ्या घरी दिलं असेल तेव्हा मागची बिल्डिंग झाली आणि बोलवलं उद्धवला. मागे घर झालं ना, पुढच्या होता तर मागे तिथे उद्धव ठाकरे जेवून गेला. हां, मासे बिशे खाल्ले म्हणतात. मुंबई जाऊन उलटी झाली. उगाच म्हणा हुशारी करून पण कानफडत मारीन कधी जाऊन. मी परवा नाही करणार कोणाची, चुकीचं काय ते बोलले तर. उद्धव ठाकरे येईल बघतो कोण. तू काय अडवतो रे? मी ठरवलं ना मी काय करू शकतो महाराष्ट्रात लोकांना माहिती आहे. हो ना, मग अनुमोदन दिलं. विनायक राऊत वैभव नाईकांनी रिटायरमेंट घ्यावी असा सल्ला खासदार नारायण राणे यांनी दिलाय. तसेच आम्ही वृद्धाश्रमात त्यांना जागा ठेवू असा टोलाही लगावलाय. मागच्या डीपीटीसी ड्रग्स वगैरे हे मी मी आणि नितेशला अगोदर सांगितलं तर मी काढणार. हा म्हणतो पालकमंत्री असताना हे चाललंय. पालकमंत्री काल झालं हो, 2.5 वर्ष तुझा तो ऊब देऊन गेला ना आमच्या खुर्चीवर लायकी नसताना बसलेला उद्धव. तेव्हा का नाही केलं हो? त्या 2.5 वर्षात दिसले नाही का? हे आता आम्हाला दिसले. आमची सत्ता असताना आम्ही जाईन, मी एसपीना बोललो तुम्ही नाही करणार तर मी सगळे अड्डे तोडणार, विकणाऱ्याला सोडणार नाही. मी सांगितलं मीटिंगमध्ये ऑन रेकॉर्डवर. तू केलंच काय कधी? गप बस, उगाच वजन वाढव, उगाच आम्हाला कमी करायला लावू नको. चांगला शब्दप्रयोग आहे ना. बघा त्याच्यावर जास्त वेळ नाही घेत मी, पण मी तुम्हाला सांगतोय ना, तोंड बंद आहे आणि कर दोघांनी. विनायक काय केलंस रे? काय नाही केलंस तू जिल्ह्यातील लोकांना? कुठलं कुटुंब, शाळा, बालवाड्या, कॉलेज, रोजगार काय केलं सांगा या लोकांनी. दोघांचे नाव घ्या. त्यामुळे विसरा आता राजकारण. भविष्यात पद यांना मिळणार नाही, रिटायरमेंट घ्यावी. हां, आणि राहायचं असेल तर वृद्धाश्रमात जागा आहे, राखून ठेवलं आहे मी राजकारणी लोकांसाठी. हां, अन्न धान्य सगळं फुकट. हां, कपडा लत्ता पण देतो, थंडीत ब्लँकेट पण देतो मी. अरे बोल ना, देतो ते आपण. हां, माझ्या परवानगीशिवाय वैभव नाईकांना कोणीही महायुतीत घेणार नाही. बाकी कोणीही चाललं असतं पण वैभव नाईकांबरोबर तडजोड करणार नाही असं वक्तव्य खासदार नारायण राणेंनी उदय सामंतांच्या ऑफरवर बोलताना केलंय. उदय सामंत परवा सिंधुदुर्गात होते, यावेळी त्यांनी एक भाष्य केलंय की निलेश राणे सुद्धा वैभव नाईकांना स्वीकारतील, त्यांना मी निमंत्रण देतो पक्षात, असं त्यांनी एक भाष्य केलं. उदय सामंत माझा ॲडवायझर आणि आमच्या घरचा करताना त्याचा ऐकायला कळ उत्तर आहे. मी परवानगी दिल्याशिवाय कोणी त्याला किती हो. आता कधी सांग, एकनाथ शिंदेच्याकडे मुख्यमंत्री बाहेर बसलेला असायचा, मला घ्या, आणि इथे बोर्डला होता निष्ठावान शिवसैनिक. हा, इथे या नदी आहे ना, नदीच्या बाजूला बोर्ड दिसतं. मला उलट एकनाथ बोला, दादा बघा ना
तो वैभव बसलाय मेला नाही, मी नाही तडजोड करणार. बाकी सगळ्यांना करेन, नाही करणार. मला तू केवढा आहे, मला 59 वर्ष राजकारणात झालं आणि मायाबद्दल काय बोलतो तू लायकी आहे तुझी? तुझ्याबद्दल कधीही मी अजून वाईट विचार केला नाही, अजून. आणि काय काही बोलायचं. राज्यातील विकासाच्या प्रतीक्षेत असलेल्या गडकिल्ल्यांच्या रक्षणार्थ राष्ट्रवादी काँग्रेस कटिबद्ध असून त्यासाठी काढण्यात आलेल्या गौरव रथाचा शुभारंभ मालवण येथील किल्ले सिंधुदुर्ग येथील माती, पाणी आणि फुले एकत्रित करून करण्यात आला. आम्ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली कोकण विभागातील सर्व गडकिल्ले आणि ऐतिहासिक मंदिरांमध्ये पोहोचणार आहोत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभित नाईक यांनी दिली. महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव आयोजित केला. यामध्ये महाराष्ट्रातील गडकिल्ले, ऐतिहासिक नद्या, ऐतिहासिक मंदिरं यांची माती, पाणी, पुष्प यांचं एकत्रीकरण करून महाराष्ट्र हा एकजूट असल्याचं दाखवून देण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, सुनील तटकरे साहेब यांच्या या सूचनेनुसार, त्यांच्या या उद्देशानुसार ही जी काय महाराष्ट्रात कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या 4 भागांमध्ये गौरव रथ पाठवण्यात आला आहे. आणि त्या गौरव रथामधून ऐतिहासिक गडकिल्ले, ऐतिहासिक नद्या, ऐतिहासिक देवळं याच्यातलं संग्रहित असं पाणी म्हणा, माती म्हणा, ही 1 मेला 65व्या महाराष्ट्र दिनानिमित्त हुतात्मा चौकात जाणार आहेत. आणि तिथे 1 मे ते 4 मे राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने आमचा हा 65वा महाराष्ट्र दिन साजरा होणार आहे. त्यानिमित्त आज कोकण विभागातून या गौरव रथाची सुरुवात, प्रारंभ आम्ही आज सिंधुदुर्ग किल्ल्याची माती घेऊन आम्ही आज करत आहोत. आणि तेथे जाऊन आम्ही आज शिवराजेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन तिथे नमस्कार करून आमच्या पक्षाला प्रगती हो ही प्रार्थना केली. त्याचबरोबर अजितदादांना, तटकरे साहेबांना उदंड आयुष्य मिळो अशी प्रार्थना केली. त्याचबरोबर येणाऱ्या काळात जी काय या आपल्या सिंधुदुर्ग किल्ल्यासाठी, डागडुजीसाठी जी काय मदत असेल ती अजितदादांमार्फत, आम्ही तटकरे साहेबांमार्फत मिळवून देण्याचं आमच्या त्या पुजाऱ्यांना आश्वासित केलेलं आहे. त्याचबरोबर या सिंधुदुर्गमधून सिंधुदुर्ग किल्ला, विजयदुर्ग किल्ला, आपले रामेश्वर मंदिर आणि नदी, ह्या असे 4 आम्ही लोखंडी आपल्या तांब्याच्या ह्याच्यातनं संग्रहित केलेलं आहे. ते आता आम्ही मालवण जेटीवरती ते संग्रहित केलेलं साहित्य, पाणी, मंदिरातलं पुष्प आणि माती, हे सगळं आम्ही त्या कलशात नेऊन पूजन करून ठेवणार आहोत. आणि इथून तो गौरव रथ रत्नागिरीसाठी रवाना करणार आहोत. या निमित्तानं सिंधुदुर्ग किल्ला इथं सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मातीचं संकलन करून मालवण जेटी इथं या कलशाचं पूजन रविवारी सायंकाळी करण्यात आलं. सिंधुदुर्गची जबाबदारी राष्ट्रवादीचे कोकणचे नेते बाप्पाजी सावंत यांच्याकडे असल्यानं त्यांच्याच हस्ते माती अर्पण करण्यात आली. रथामधील कलशामध्ये माती, पुष्प, पाणी ठेवण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. पक्षाच्या वतीने आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब व आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी महाराष्ट्रभर 4 विभागांमध्ये, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण, मराठवाडा या विभागांमध्ये आपल्या या 1 मेच्या 65व्या दिनानिमित्त 4ही विभागांमध्ये गौरव रथ, जो ऐतिहासिक गडकिल्ले, ऐतिहासिक नद्या, ऐतिहासिक देवळे यांची माती, पाणी व फुलं याचा संग्रह करून 1 मे दिवशी हुतात्मा स्मारक मुंबई येथे घेऊन जाऊन तिथे कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. त्याचबरोबर 65व्या 1 मेच्या दिनानिमित्त राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने वरळी येथे जांभोरी मैदान येथे 1 मे ते 4 मे पूर्णपणे 1 मेच्या दिनानिमित्त कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. आज आम्ही
राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा जो रथ आला आहे कोकण विभागाचा रथ आम्ही आज सिंधुदुर्ग किल्ल्यावरील माती आणून, विजयदुर्ग किल्ल्यावरील माती आणून, त्याचबरोबर आपल्या रामेश्वर मंदिराचे पुष्प, त्याचं अमृत, त्यानंतर इतर नद्यांचं पाणी आज आम्ही इथे त्याचं पूजन करून त्या कलशांमध्ये अर्पित केलेलं आहे. आणि हा कलश पूर्णतः रत्नागिरी, रायगड आणि ठाणा या भागात नेण्यासाठी ही जबाबदारी आमचे आदरणीय राष्ट्रवादीचे कोकणचे नेते बाप्पाजी सावंत साहेब यांच्यावर दिली आहे. ते स्वतः आले आहेत. आज त्यांच्या हस्ते आम्ही कलशामध्ये माती अर्पण केलेली आहे. तर ह्या पद्धतीने आमचा आजचा हा कार्यक्रम पूर्ण झाला आहे. आणि येणाऱ्या काळात ह्याच पद्धतीने गड किल्ल्यांसाठी लागणारी जी काय राष्ट्रवादी पक्षांमार्फत मदत असेल, आताच आम्ही किल्ल्यावर गेलो, तिथे जे काय जाण्याची वाट आहे, तिथे ऐतिहासिक वाट, ती जुनी वाट आहे, जेटी आहे, त्याचं पूर्णपणे भक्कमपणा करण्यासाठी, पुनर्बांधणी करण्यासाठी तिथे आमच्याकडे पुजाऱ्यांनी मागणी केली. ती आम्ही तशीच्या तशी मागणी आम्ही आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडे, तटकरे साहेबांकडे देणार आहोत. आणि नक्कीच आम्ही त्या पुनर्बांधणीसाठी प्रयत्न करून तो निधी आणण्याचा प्रयत्न करणार. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे अजितदादा आमच्या मागणीला पूर्णपणे पाठिंबा देतील व तो निधी देतील. येणाऱ्या वर्षात ती जेटी पूर्ण होईल याची तुम्हाला ग्वाही देतो. सावंतवाडी शहरात अज्ञात इसमाकडून मिशन रेबीजच्या 4 गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलंय. शनिवारी पहाटे एका अज्ञात व्यक्तीकडून मिशन रेबीज या संस्थेच्या 4 गाड्या मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलं. या 4ही गाड्या भटक्या तसेच पाळलेल्या कुत्र्यांचे लसीकरण करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वापरण्यात येतात. ही संस्था स्वतःचा जीव धोक्यात घालून नागरिकांना रेबीज सारख्या भयानक रोगामुळे मृत्यू होऊ नये यासाठी काम करतं. तरी सुद्धा काही समाजकंटकांकडून चोरीच्या उद्देशानं हे नुकसानीचं कृत्य झालंय असा अंदाज वर्तवला जातोय. या प्रकरणी सावंतवाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. लवकरात लवकर त्या व्यक्तींचा शोध लावून योग्य ती शिक्षा देण्यात यावी अशी विनंती संस्थेचे शिक्षण अधिकारी अमित नाईक यांनी केली आहे. मिशन रेबीज ही संस्था रेबीज सारख्या जीवघेण्या रोग सिंधुदुर्गातूनच नव्हे तर संपूर्ण भारतातून संपुष्टात आणावा यासाठी दिवस रात्र स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करते. पण असे कृत्य करून माणुसकी धाब्यावर बसवली आहे हे सिद्ध होतं. काही समाजकंटकांमुळे कोणत्याही चांगल्या गोष्टी सिंधुदुर्गात होणार नाहीत असंही अमित नाईक म्हणाले. पण कितीही त्रास दिला तरी सुद्धा रेबीज रोग संपुष्टात आणू आणि रोगामुळे कोणत्याही सिंधुदुर्ग वासियांचा जीव जाणार नाही त्यासाठी आम्ही काम करतच राहू असं आश्वासन अमित नाईक यांनी दिलंय. देवगड निपाणी महामार्गावर तळेबाजार बाजारपेठ इथं वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस वाढते. अरुंद रस्ते तसेच रस्त्याच्या साईड पट्टीवर लावलेल्या चहा वडापावच्या टपऱ्या यामुळे वाहतूक कोंडीच्या समस्येत भर पडते. मात्र अशा टपऱ्यांची प्रशासन कोणतीही दखल घेत नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे वाहन चालकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. तसेच या महामार्गावरील अपघातांच्या प्रमाणात देखील दिवसेंदिवस वाढ होते. यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जाते. महामार्ग प्राधिकरणनं आपली हद्द निश्चित करून यावर आळा घालावा अशी मागणी होते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. माझ्या परवानगीशिवाय वैभव नाईकांना कोणीही घेणार नाही, नारायण राणे संतापले. योगेश कदमांनी मंत्री नितेश राणेंना सुनावलं. आणि दोडामार्गात घरात उर्दूचं शिक्षण, तलवारीही सापडल्या. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.